गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर सिडको लॉटरी काढणार आहे असं सांगण्यात येत आहे. पण ह्याच्या आधीही अशा बऱ्याच न्यूज आल्या, पण लॉटरी मात्र लागली नाही. आता ही तरी न्यूज कितपत खरी आहे हे आपल्याला पुढे कळेलच. पण त्याआधी सिडको लॉटरीमध्ये सहभाग कसा घ्यावा, रजिस्ट्रेशन कसे करावे, आपल्या आवडीचे घर कसे निवडावे हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये मी सर्व काही डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप बिलकुल करू नका. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूयात. हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल प्रत्युष लाईफस्टाईल. तर सिडको लॉटरीसाठी अर्ज आपण 4 टप्प्यामध्ये भरणार आहोत. पण त्याआधी सिलेक्ट माय होम ही योजना आणि प्रधानमंत्री आवास योजना याबद्दलची थोडी माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर सिलेक्ट माय होम या योजनेत तुम्ही स्वतःचं घर निवडू शकता. नवीन योजनेत ऑनलाईन लिंकवर जाऊन लोकेशन ठिकाण सिलेक्ट करून घर खरेदी करता येऊ शकते. नवी मुंबईत आपल्या आवडत्या ठिकाणी घर खरेदी करण्यासाठी सुवर्ण संधी सिडकोकडून मिळणार आहे. फक्त लोकेशनच नाही तर आपल्या पसंतीच्या मजल्यावर देखील घर निवडण्याचा पर्याय असणार आहे. आता प्रधानमंत्री आवास योजना हे काय आहे हे जाणून घेऊयात. तर प्रधानमंत्री आवास योजना सर्वांसाठी घरे हे एक मिशन होते, जे भारत सरकारने घरांच्या मालकी वाढवण्याच्या उद्देशाने सुरू केले होते. ह्या योजनेअंतर्गत जे EWS, LIG, MIG हे गट आहेत ह्यांना सबसिडी मिळते. तर आता सिडको लॉटरीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया जाणून घेऊयात. नंबर 1, सिडको लॉटरीच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं. सिडको लॉटरीची वेबसाईट आहे www.sidcohomes.com. वेबसाईट ओपन झाल्यावर सिडको लॉटरीसाठी अर्ज करा हे ऑप्शन तुम्हाला शोधायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर सिडको गृह खाते तयार करा हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. खाते तयार करण्यासाठी तुमचे पूर्ण नाव आणि आधार लिंक केलेला मोबाईल नंबर टाका. तुमच्या मोबाईल नंबरवर पाठवलेला OTP प्राप्त करण्यासाठी OTP मिळवा वर क्लिक करा. आता तुमच्या मोबाईलवर आलेला OTP तिथे टाईप करा. लॉटरीच्या नियम व अटी वाचून मी सहमत आहे ह्यावरती तुम्हाला टिक करायचे आहे. आता सेकंड म्हणजे KYC आणि योजना पात्रता. वरती स्क्रीनमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्जदाराने त्याच्या UID कार्ड क्रमांक, पॅन कार्ड क्रमांक आणि बँक तपशील प्रविष्ट करणे आवश्यक आहे. कृपया हे लक्षात ठेवा की काही परिस्थितींमध्ये परीक्षा प्रक्रियेदरम्यान डेटा जुळत नसल्यामुळे सिडको अधिकारी तुमचा अपलोड केलेला पॅन, आधार किंवा रद्द केलेली चेक सॉफ्ट कॉपी नकारू शकतो. तुम्हाला SMS मेलद्वारे सूचित केले जाईल. या परिस्थितीत तुम्हाला तुमचा पॅन, आधार कार्ड आणि रद्द केलेली चेकची सॉफ्ट कॉपी योग्य माहितीसह पुन्हा अपलोड करण्यास सांगितले जाईल. जेव्हा तुम्ही त्या बॉक्समध्ये तुमचा आधार कार्ड नंबर टाकाल तेव्हा एक OTP तुमच्या मोबाईलवरती येईल. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या मोबाईलशी लिंक नसेल तर आधी तुम्हाला ते लिंक करून घ्यावं लागेल. आलेला OTP स्क्रीनवर टाईप करून आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे तुम्ही तुमचे पॅन कार्ड डिटेल्ससुद्धा त्यामध्ये मेन्शन करायचे आहेत. नेक्स्ट आहे योजना पात्रता. अर्जदाराने त्यांच्या उत्पन्नाचा तपशील आणि घराचा तपशील देऊन त्यांची योजना पात्रता तपासणे आवश्यक आहे. ह्यावरूनच तुम्हाला तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पात्र आहात का हे कळू शकते. नेक्स्ट आहे वैयक्तिक तपशील. तुमची वैवाहिक स्थिती, फोन नंबर, बर्थ डेट आणि अचूक ॲड्रेस तुम्हाला तिथे मेन्शन करायचा आहे. त्याचबरोबर सहअर्जदाराची वैयक्तिक माहिती, पत्ता आणि KYC तपशीलसुद्धा जोडा. आता हे कशासाठी? तर संयुक्त गृहकर्ज मिळवण्यासाठी तुम्हाला दुसरा सहअर्जदार जोडणे आवश्यक आहे, जो
प्राथमिक अर्जदारासह गृहकर्ज भरण्यास जबाबदार असेल. कर्जाची जबाबदारी ही दोघांची सामूहिक जबाबदारी आहे. साधारणपणे आई आणि जोडीदार, मुले आणि बाहू यांच्यासह जवळचे कुटुंब सदस्य संयुक्त गृहकर्जामध्ये सहअर्जदार होण्यासाठी सर्वाधिक पात्र असतात. वैयक्तिक गृहकर्जाच्या तुलनेत संयुक्त गृहकर्ज घेण्याच्या विचारात अनेक अतिरिक्त फायदे आहेत. यामध्ये उच्च कर्ज रकमेची पात्रता, कमी व्याजदर आणि इतर आयकर लाभ यांचा समावेश आहे. सर्व अर्जदारांनी त्यांचे KYC दस्तऐवज प्रदान करणे आवश्यक आहे की त्यांना उत्पन्न मिळते की नाही, किंवा ते मालमत्ता सहमालक आहेत की नाही. अर्जदाराने त्यांच्या सहअर्जदारांसाठी तपशील प्रदान करणे आवश्यक आहे, जे सध्या वरील स्क्रीनमध्ये सहअर्जदारांची आई आहे. अर्जदाराशी संबंध मेन्शन करणे आवश्यक आहे, जसं की वैवाहित वापरकर्त्यासाठी सहअर्जदार त्यांचा जोडीदार असेल, तर अविवाहित वापरकर्त्यासाठी सहअर्जदार त्यांची आई असेल. दुसरं, सहअर्जदार तपशील KYC वैयक्तिक तपशील पत्ता मेन्शन करणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे श्रेणी तपशील. तुमची जात, प्रवर्ग आणि आरक्षण श्रेणी निवडायची जर असेल तर तुमचे उत्पन्न तपशील प्रविष्ट करा. सिडको लॉटरी जिंकण्याच्या तुमच्या शक्यता वाढवण्यासाठी तुम्ही अनेक आरक्षण श्रेणी निवडू शकता. त्यानंतर तुमचे उत्पन्न तपशील जोडण्यासाठी नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्ट आहे प्रकल्प. तुमचे जिंकण्याची शक्यता वाढवण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या श्रेणींमध्ये अर्ज करण्यासाठी अनेक प्रकल्प निवडू शकता. जर तुम्ही दोन्ही योजनांसाठी पात्र असाल, उपलब्ध प्रकल्प पाहण्यासाठी तुम्ही योजना संपादित करू शकता. तुम्ही आता एका प्रकल्पासाठी अनेक श्रेणींमध्ये अर्ज करू शकता. प्रकल्पाची माहिती पाहण्यासाठी प्रोजेक्ट तपशील ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं वरती खांदेश्वरमधील प्रकल्पाचं एक्झाम्पल दिलेलं आहे, आता अर्ज प्रक्रियेसह पुढे जाण्यासाठी तुमच्याकडे सर्व सूचीबद्ध दस्तऐवज आहेत हे निवडणे खूप महत्त्वाचे आहे. जसं की अधिवास प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र, जात वैधता प्रमाणपत्र, PMAY नोंदणी पुरावा, अर्जदाराचे पॅन कार्ड, उत्पन्नाचा तपशील, जातीचा दाखला, नमुना F, नमुना B आणि अर्जदाराचे आधार कार्ड. ते मेन्शन केल्यानंतर पुढे जाण्यापूर्वी कृपया सिडको लॉटरीने सेट केलेल्या अटी आणि नियमांशी सहमत होण्यासाठी चेकबॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही अटी आणि नियम लिंकवर क्लिक करून अटी वाचू शकता. नेक्स्ट, तुम्ही अर्ज करत असलेल्या सर्व श्रेणींसाठी तुम्हाला वेगळे अर्ज शुल्क आणि बिलिंग सारांशात नमूद केलेले इतर शुल्क भरावे लागतील. जर तुमचा अर्ज लॉटरीत निवडला गेला नाही तर नोंदणी शुल्क हे परत करण्यात येईल. आणि जर तुम्हाला योजनेसाठी परत अर्ज करायचा असेल तर सिडको ती रक्कम त्यांच्याकडेच ठेवून घेईल, म्हणजे पुन्हा तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. आणि जर PMAY अनुदान वितरित केले असेल परंतु काही कारणांमुळे घराचे बांधकाम रखडले असेल तर ते अनुदान वसूल केले जाईल आणि केंद्र सरकारला परतवले जाईल. नेक्स्ट आहे पेमेंट गेटवे. पेमेंट प्लॅटफॉर्म तुम्हाला निवडायचे आहेत ज्याद्वारे तुम्हाला पैसे ट्रान्सफर करायचे आहेत. आणि पेमेंट झाल्यावर तुमचा अर्ज यशस्वीरित्या समाविष्ट केला आहे असा मेसेज तुम्हाला येईल. आता तुमचा अर्ज यशस्वीरित्या समाविष्ट झाल्यावर आता तुम्ही दस्तऐवज अपलोड करण्यासाठी जा, वर क्लिक करून तुमचे दस्तऐवज अपलोड करा असा तुम्हाला तिथे मेसेज दिसेल. पेमेंट झाल्यावर तुम्हाला स्क्रीनवर नमूद केलेली प्रमाणपत्रे अपलोड करावी लागतील. तुम्ही ऑनलाईन किंवा सिडकोच्या ऑफलाईन स्थानांपैकी एकाला भेट देऊन असे करू शकता. आता वरील स्क्रीनमध्ये पाहिल्याप्रमाणे तुम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक प्रमाणपत्रासाठी तुम्हाला विशिष्ट दस्तऐवज तपशील प्रदान करणे आवश्यक आहे. जसं की प्रमाणपत्रावर दिसते तसे नाव प्रविष्ट करा, प्रमाणपत्राची तारीख, दस्तऐवजाची संख्या, ज्या राज्यातून प्रमाणपत्र जारी केले आहे त्या राज्याचे नाव, त्यात बारकोड आहे की नाही आणि ते महाऑनलाईन प्रमाणपत्र आहे की नाही. सिडको नोंदणीमध्ये आवश्यक असलेले दस्तऐवज आरक्षण श्रेणीनुसार भिन्न असतात. कृपया आवश्यक कागदपत्रांची श्रेणी निहाय यादी पहा. जसं की अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, PMAY
राहण्याचा पुरावा, प्रतिज्ञापत्र बी, प्रतिज्ञापत्र डी, पावतीचे प्रतिज्ञापत्र, पत्रकार प्रमाणपत्र, PPAP निकालपत्र, ही जी आवश्यक कागदपत्रे अपलोड न केल्यास सिडको अधिकारी कर्ज नाकारूसुद्धा शकतात. त्यामुळे हे सर्व दस्तऐवज तुमच्याकडे असणे फार आवश्यक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सिडको लॉटरीमध्ये सहभाग घेऊ शकता. जर तुमचे काही डाउट असतील, क्वेरीज असतील, तर तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारू शकता. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. थँक्यू.